नमस्कार श्री स्वामी समर्थ, स्वागत आहे माझ्या युट्यूब चॅनेलवर। आज आम्ही तुमच्या समोर जी कथा घेऊन आले आहे ती खूपच ज्ञानवर्धक आणि प्रेरणादायक आहे। ही कथा एका कावळ्याची आहे। कथेत ज्ञानवर्धक गोष्टी सांगितल्या आहेत ज्या ऐकून आणि जाणून तुम्ही कोणत्याही व्यक्तीवर डोळे बंद करून विश्वास ठेवणार नाही। तुम्हाला मित्र आणि शत्रू यामधला फरक कळेल। कारण मित्रांनो, कोणीतरी खूप छान सांगितले आहे, भुकेले राहा पण कपटी लोकांकडून कधीही मदत मागू नका। एका जंगलात मोठी आपत्ती आली। पावसाळ्यात देखील एक थेंब पाऊस पडत नव्हता, म्हणजे कडाक्याचे दुष्काळ पडले होते। सर्व नद्या, ओढे, झरे आणि तलाव जवळपास आटून चालले होते। जंगलात राहणाऱ्या प्राण्यांसाठी आणि पक्ष्यांसाठी खाण्यासाठी काहीच उरले नव्हते। जंगलातील सर्व प्राणी आणि पक्षी ते ठिकाण सोडून दुसऱ्या जंगलात जाऊ लागले। त्या जंगलात एका कावळ्याचा जोडा राहत होता। तो कावळ्याचा जोडा एका झाडाच्या फांदीवर बसलेला होता। त्या जोड्यातली जी मादी कावळी होती तिला खूप भूक लागली होती, कारण ती 3 दिवसांपासून काहीच खाल्ले नव्हते। कावळी फांदीवर बसून इकडे तिकडे पाहत होती की काही खायला मिळते का। तेव्हा तिथे त्या झाडाखाली एक लांडगा काही माणसाचा तुकडा तोंडात धरून जात होता। कावळीने ते पाहिले आणि तिची भूक अधिकच वाढली। कावळीने लांडग्याला म्हटले, मी 3 दिवसांपासून भूखी आहे, कृपया मला थोडं अन्न द्या, मला खूप उपकार होतील, नाहीतर भुकेमुळे माझे प्राण निघून जातील। लांडग्याने पाहिले की कावळा आणि कावळी झाडावर बसले आहेत। तेव्हा लांडग्याने विचार केला की या माणसाच्या तुकड्याने माझे पोट नाही भरले तर मी या कावळ्याला फसवून त्याला इथे बोलावते आणि मारून खातो, ज्यामुळे माझे पोट भरते। लांडग्याने कावळीला म्हटले, तू घाबरू नकोस, माझ्याजवळ ये आणि आरामात या माणसाच्या तुकड्याला खा। मित्रांनो, कावळी तयार झाली आणि ती जाणार होती तेव्हा कावळा तिला थांबवत म्हणतो, तू वेडी झाली आहेस का? ही आपली दुश्मन आहे, ती शिकारी आहे, जर तू जवळ गेलीस तर तुला मारून खाईल। कावळी म्हणाली, नाही मी जाईन, ती आपल्याला काहीही करणार नाही। कावळा तिला समजावतो, माझं म्हणणं समजून घे, ती तुला मारून खाईल। कावळी कावळ्याचं ऐकत नाही। तेव्हा कावळा म्हणतो, तू माझं म्हणणं समजून घेण्यासाठी मी तुला एक कथा सांगतो, त्यानंतर तू तिथे जा। मित्रांनो, कावळा लांडग्याजवळ जात नाही आणि कावळ्याचं ऐकू लागतो। कावळा म्हणतो, ऐक कावळी, एका जंगलात 2 कबूतर राहत होते। तेव्हा एक साप त्यांचे अंडे खात होता। कबूतराचे असे अनेक वेळा झाले होते। कबूतर जोपर्यंत त्यांच्या अंड्यांचे रक्षण करायला प्रयत्न करत होते तोपर्यंत साप येऊन अंडे खात होता। कबूतर आणि कबूतरी दोघ एकत्र बसून लढत होते। तेव्हा त्यांच्या झाडावर एक बगळा आला आणि त्यांनी लढताना पाहिलं। बगळ्याने कबूतरीला विचारलं, काय झालं, का रडत आहात? कबूतरीने आपली सगळी कहाणी सांगितली आणि म्हणाली, माझं असं अनेक वेळा झालं आहे, मी जेव्हा जेव्हा अंडे घालते तेव्हा ते साप येऊन खातो, आम्ही या सापामुळे खूप त्रस्त आहोत। बगळा म्हणतो, तुम्ही चिंता करू नका, मी तुम्हाला एक उपाय सांगतो, त्या पाण्याच्या तलावातून मासे आणा आणि ज्या मुंगूसच्या बिळाजवळ ठेवा, त्या माशांना थोड्या थोड्या अंतरावर ठेवा आणि शेवटी सापाच्या बिळाजवळ ठेवा। कबूतरीने बगळ्याचं ऐकून माशांना तसे ठेवलं। थोड्या वेळाने मुंगूस बाहेर आला आणि त्याला मासे दिसले। तो मासे खात खात सापाच्या बिळापर्यंत पोहोचला। साप बाहेर आल्यावर मुंगूसने त्याला मारून टाकलं। हे पाहून कबूतरी खूप आनंदी झाली। मित्रांनो, कावळा कावळीला म्हणतो, हे पाहून कबूतरीने मुंगूसचे आभार मानले। मुंगूस कबूतरीला म्हणतो, आभारच मानायचे आहेत तर मग खाली येऊन मान। कबूतरी मुंगूसकडे आभार मानायला जाते पण मुंगूसने कबूतरीला देखील मारले। यावरून कळते की आपण एक सोडून दुसऱ्या दुश्मनाच्या जाळ्यात अडकायला नको। कावळ्याच्या या सांगण्यावर कावळी त्याच्या सोबत राहते। या कथेने हेच शिकवलं आहे की कधीही दुश्मन, अभिमानी, कपटी आणि नशेबाज लोकांकडून मदत मागू नका। जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया आमच्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा। आमच्याशी कनेक्ट रहा जेणेकरून तुम्ही आमच्या आगामी सर्व व्हिडिओचा आनंद घेऊ शकाल। धन्यवाद।